यादवराव धोटे महाविद्यालय राजुरा या यूट्यूब चैनल मध्ये मी तुमचे स्वागत करते। तर आज आपण सेमिस्टर थर्ड मध्ये सब्जेक्ट आहे सरफेस ऑर्नामेंटेशन। यामध्ये आपण मागच्या क्लास मध्ये स्टडी ऑफ फुलकारी एम्ब्रॉयडरी याची हिस्ट्री बघितली आहे। तर आज आपण बघूया त्याचे टाइप्स काय आहे, फुलकारीचे टाइप्स काय आहे। तर स्टडी ऑफ फुलकारी एम्ब्रॉयडरी अँड इट्स टेक्निक्स इन डिटेल्स, त्यामध्ये आपण मागच्या क्लासमध्ये फुलकारीचा उगम कसा झाला, फुलकारीला नेमकं कुठं रचतात, त्या ते कोणत्या प्रांतात किंवा कोणत्या देशात त्याचा उगम झाला आहे आणि त्याची ओळख कशी काय आहे, ते आपण त्याची हिस्ट्री मागच्या क्लासमध्ये बघितली आहे। तर आज आपण बघूया फुलकारीचे टाइप्स, म्हणजे फुलकारीचे प्रकार काय आहेत, फुलकारीचे प्रकार किती आहेत ते आपण आज बघूया। तर फुलकारी ही पंजाबची प्रसिद्ध अशी फुलकारी आहे। पंजाबमध्ये फुलकारी ही एक प्रसिद्ध भरतकला आहे। तर याला भरतकला म्हणजेच एखादे वर्क करणे, एखादे डिझाईन करणे, याला एखादे हाताने केलेली कला जे सजावटीसाठी उपयोगात येतात तीच भरतकला ही पंजाबमध्ये प्रसिद्ध आहे, तर फुलकारी म्हणून प्रसिद्ध आहे। तर यानंतर आपण आज बघूया की त्याचे टाइप्स काय आहे, वेगवेगळे टाइप्स आहे, त्या टाइप्सला कुठं काय उपयोगात येतात आणि याचा वापर कसा केला जातो ते आपण आज बघूया। तर फुलकारी हे फर्स्ट आहे, फुलकारी टाइप्समध्ये फुलकारीचे 7 टाइप्स आहे। सबर, सेकंड आहे शालू, थर्ड आहे तीळ पत्रा, फोर्थ आहे नीलक, फिफ्थ आहे शीशेदार, सिक्स आहे घुंगटबाग आणि लास्ट आहे रेशमी शीशा। तर हे फुलकारीचे प्रकार आहेत। या फुलकारीच्या प्रकारामध्ये याचा वापर कसा केला जातो व याला यामध्ये नेमकं काय असतं ते आपण आज बघूया। तर सबरकडे बघूया। सबर म्हणजे ही एक शालीचा पार्ट्स आहे, शॉल अशी आहे। तर ही शाल जेव्हा नववधू विवाह प्रसंगी आपल्याला भेट म्हणून दिली जाते, म्हणजे हा फुलकारीचा एक नववधू विवाह प्रसंगी होमाभोवती जेव्हा फेरे घालतात त्यावेळेस ही शॉल परिधान केली जाते, ह्या शालीचा वापर केला जातो। लाल खादीवर केंद्रस्थानी 5 फुले असून या शालीच्या प्रत्येक कोपऱ्यावर 5 फुलांची गुच्छ अशी भरतकला केलेली असते। ही एक शॉल आहे, या शॉलीवर 5 अशी फुले असतात आणि एक केंद्रस्थानी फुल असतात। ही अशी ह्या प्रकारची शॉल आहे आणि हे जेव्हा नववधू होमावधू जेव्हा फेरे घालतात त्यावेळेस या शालीचा वापर केला जातो किंवा ही शाल परिधान केली जातात। तर नेक्स्ट आहे शालू। शालू ही एक रोज वापरण्याची एक शाल असून लाल खादीवर थोड्या कमी प्रमाणात भरतकाम केलेले असते। या शालीचा मधला भाग प्लेन असून फक्त किनारीवर 3 ते 4 इंच असे भरतकाम केलेले असतात। ज्या प्रकारे सबर शाल असतात यामध्ये चारही कोंड्याला फूल असतात आणि केंद्रस्थानी सुद्धा एक फूल असतात, पण शालू मध्ये तसं काही नसतं आणि ही शालू शाल आहे जी शालू आहे ती प्लेन असतात, संपूर्ण प्लेन असतात, फक्त त्याच्या किनारीला 3 ते 4 इंचाची डिझाईन असतात, जे 3 ते 4 इंचाची डिझाईन असतात ही अशी शाल असतात, 3 ते 4 इंचाची इथं डिझाईन असतात आणि टोटली ही शाल प्लेन असतात, ब्लँक असतात आणि फक्त किनारीला त्याचे डिझाईन असतात ते पण 3 ते 4 इंचचे आणि हे डेली वापरण्यामध्ये उपयोगात येतात आणि याला डेली वापरल्या जातात। तर कोणती शाल। तर नेक्स्ट आहे थर्ड नंबर आहे तीळ पत्रा। तीळ पत्रा या शब्द आपण समजावे की याच्यावर केलेली वर्क ही कशी असते। ही एक शाल आहे, या शालीमध्ये तीळ पत्रामध्ये ही एक शॉल आहे, जे तीळ असतात छोटे छोटे तीळ असतात ते तीळ जसं शिंपतात असं असतात अशी डिझाईन असतात। एक्झाम्पल पकडूया आपण, ही तीळ आहे, ओके ही तीळ आहे, हे शिंपलेली असतात अशा
अशा प्रकारची ही एक शॉल असतात. ओके, तीळ पत्र याचा अर्थ शिंपलेले तीळ, शिंपलेले तीळ स्प्रिंकल. ओके, म्हणजे तिळाप्रमाणे बारीक व नाजूक भरतकाम केलेली ही शॉल असतात. याकरिता हलक्या प्रतीचे खादीचे वस्त्र वापरले जातात. जे कमी दर्जाचे असतात ते खादीचे वस्त्र या ठिकाणी वापरले जातात. तसेच भरतकामा देखील कमी प्रमाणात एकदम विरळ केलेले असते. या प्रकारची शाल विवाह प्रसंगी किंवा अन्य शुभारंभाप्रसंगी नोकरांना भेट म्हणून दिली जाते. ही शॉल टोटली प्लेन असतात, फक्त त्यावर शिंपलेले तीळ असतात जे नाजूकसे असे डिझाईन असतात. ही शाल विवाह प्रसंगी किंवा जेव्हा शुभ प्रसंग असतात तेव्हा आपल्याला जर आपल्याला वाटत की काहीतरी भेटवस्तू द्यावं, त्यावेळेस नोकरांना सुद्धा जे नोकर कर्मचारी असतात त्यांना सुद्धा ही शॉल भेट म्हणून देत असतात. तर त्यानंतर आहे ती नील तिळपत्र बघितलंय, आता आपण बघूया नीलक. नीलक म्हणजे नावाप्रमाणेच हा फुलकारीचा प्रकार निळ्या रंगाच्या खादीवर कापडावर केला जातो. यावरून समजलं आपण नीलक म्हणजे निळ्या कलरचा खादीचा कापड असतो त्यावर फुलकारी ही केली जाते आणि फुलकारीचा हा प्रकार समजला जातो. शेती करणाऱ्या स्त्रिया अशा वस्त्रांचे वापर करतात. असे वस्त्र शेती जे करतात त्या स्त्रिया वापरतात ज्यावर पिवळ्या व किरमिजी, किरमिजी म्हणजे काळपट लाल, किरमिजी म्हणजे काळपट लाल रंगाच्या पाटाचे आकर्षक व विरोधी रंगसंगती, जे रंगसंगती असतात विरोधी रंगसंगती साधून फुलकारी केली जाते. कधी कधी नीलक हे काळ्या रंगाच्या खादीच्या कापड्यावर सुद्धा केले जाते. या भरतकामाकरिता वापरले जाणारे जे नमुने आहेत म्हणजेच घरगुती, उदाहरणात पकडूया पंखा, छत्री, कंगवा, रुमाल, फुले इत्यादी असतात. यावर जे डिझाईन्स असतात याचा नीलकमध्ये निळ्या कलरचा खादीचा कापड वापरला जातो किंवा तो कापड वापरतो त्या निळ्या कलरच्या कापडावरती जे भरतकाम केलेले जातात, जे खादीचे कापडाचे काम केले जातात त्यावर वेगवेगळ्या डिझाईन्स असतात. ज्या प्रकारे पंखा असतो, कंगवा असतो, अशा वेगवेगळे डिझाईन्स त्या खादीच्या कापडावर केले जातात. तर फिफ्थ आहे शिशेदार. आपल्या लक्षात येतं शिशेदार म्हणजे काहीतरी वर्क केलेले किंवा काचेचं काहीतरी वर्क केलेलं. यावर समजायचं की शिशेदार म्हणजे काय असतं तर मी तुम्हाला सांगते. शिशेदार पंजाबमधील रोहतक, गुरगाव व हिस्सार येथे शिशेदार फुलकारी केली जाते. ही शिशेदार फुलकारी ही पंजाबमधील रोहतक, जो पंजाब गाव आहे त्यामध्ये रोहतक, हिस्सार आणि गुरगाव येथे शिशेदार फुलकारी केली जाते. याकरिता लहान लहान काच व आरसे यांचा उपयोग केला जातो म्हणून यांना शिशेदार असे म्हणतात. लाल किंवा नखेरी रंगाच्या कापडावर निळ्या किंवा पिवळ्या रंगाच्या पाटाच्या रेशमीचे भरतकाम केले जाते. हे दक्षिण पूर्व पंजाबचे वैशिष्ट्य होते व आता हरियाणा आले. तर शिशेदार मध्ये पंजाबमध्ये जे गुरगाव आहे, रोहतक आहे, हिस्सार आहे, येथे शिशेदार या फुलकारीचा वापर केला जातो. याकरिता लहान लहान जे काच असतात, जे आरसे असतात, लहान लहान जे डेकोरेट करायसाठी उपयोगात केले जाते ते त्याचा वापर करणेच म्हणजे शिशेदार, याला शिशेदार असे म्हणतात. तर लाल किंवा तपकिरी रंगाच्या कापडाच्या जे निळ्या किंवा पिवळ्या रंगाच्या पाट्याच्या रेशमाचे जे भरतकाम केले जाते हे दक्षिण पूर्व पंजाबचे वैशिष्ट्य होते व आता ते हरियाणात किंवा हरियाणात आहे. तर त्यानंतर आहे घुंगटबाग. घुंगटबाग लक्षात येतं की घुंगटबाग म्हणजेच काय? जेव्हा घुंगट म्हणजे आपल्या लक्षात आलं की ते एखादी पदर राहू शकते, एखादी जी चेहरा झाकायसाठी त्याचा वापर केला जातो हे आपल्याला समजूनच पडतं की घुंगटबाग म्हणजे काय. तर तुम्हाला मी सांगते घुंगटबाग म्हणजे काय.
तर ही शाल सुनेला जेव्हा सासरकडील व्यक्तींकडून मिळते सासू सुनेला ही भेट म्हणून देतात व सासरच्या लोकांसमोर नवीन लग्न झालेल्या मुली या शालीचा घुंगट असे म्हणून याचा याला वापर करतात म्हणून याला काय म्हणतात घुंगट बाग. जेव्हा ही शाल सुनेला सासरकडील व्यक्तीं करून जे मिळते सासू सुनेला ही शाल भेट म्हणून देतात व सासरच्या लोकांसमोर नवीन लग्न झाल्यानंतर जी शाल देत असते ती घुंगट म्हणून घेतल्या जातात म्हणूनच याला घुंगट बाग असे म्हणतात. डोक्यावर असलेल्या घुंगटाच्या भागावर जो त्रिकोणात भरतकाम केलेले पॅचवर्क समजला पॅचवर्क म्हणजे ते ऍप्लिक वर्क लावलेले असतात या शालीत असे दोन त्रिकोणात भरलेले नमुने शालीवर जोडलेले असतात. त्रिकोणात म्हणजे ही एक आपण शॉल समजू तर याचा हा एवढा भाग आहे हा जो भाग आहे इथं वर्क केलेले असतात इथं वर्क केले असतात त्यावेळेस जेव्हा ती शॉल डोक्यावर केले तर जेव्हा आपण जेव्हा जे नववधू असतात जेव्हा सासू सुनेला देत असतात ती शाल घुंगट म्हणून झाकण्यासाठी उपयोगात येतात त्यावेळेस त्या शालीवरती त्रिकोणामध्ये भरलेले नमुनेचे किंवा नमुने शालीवर लावलेले असतात किंवा जोडलेले असतात त्यावेळी ते शालीची डिझाईन ही त्रिकोणामध्ये असते आणि ही शाल ही सासू सुनेला जेव्हा नवीन लग्न होत असतात त्यावेळेस भेट म्हणून देत असतात की जेणेकरून त्या शॉलीने ते सुनेनी आपला चेहरा हा झाकायला हवा. ओके त्याचाच वापर कशामध्ये होतो घुंगट बाग. आता लास्ट बघूया रेशमी शिशा. लास्ट आहे रेशमी शिशा हे पांढऱ्या रंगाच्या कापडाच्या धाग्यांनी कास लावून केलेले काम आरशाप्रमाणे दिसते जे 3D इफेक्ट असतो दुपछाव म्हणूया त्याला किंवा ज्या कलरचा कापड आहे तोच कलरचा धागा यूज करून केलेले डिझाईन म्हणूया किंवा केलेले त्यावर धाग्यांनी कास लावलेली कला किंवा सजावट म्हणूया त्यालाच म्हणतात रेशमी शिशा. तर याचप्रमाणे शालीमार काकरी मिरच्या दुनिया बाग हे फुलकारीचे इतर प्रकार आहेत. फुलकारीचे कोणकोणते प्रकार आहेत रेशमी शिशामध्ये फुलकारीचे शालीमार काकरी मिरच्या धनिया बाग हे फुलकारीचे प्रकार आहेत. याशिवाय सतरंग म्हणजे सात रंगातील व पंचरंग म्हणजे पाच रंगातील भरतकामाच्या फुलकारीमध्ये उपयोग केला जातो. पांढऱ्या व सोनेरी पिवळ्या रंगांनी धूप छाव म्हणजे तुम्हाला 3D इफेक्ट सांगितलाय मी धूप छाव या प्रकारचे भरतकाम करतात. निळ्या पार्श्वभूमीवर पांढऱ्या पाटाच्या रेशमीने गोलाकार भरतकाम करून त्याला चंद्रमा बाग म्हणून नमुने भरले जातात. जो 3D इफेक्ट असतो तुम्हाला मी सांगितलंय 3D इफेक्टमध्ये जे धूपछाव असतात ग्रेडेशन जी असतात ग्रेडेशन आपण फर्स्ट इयरमध्ये बघितलंच आहे ग्रेडेशन कसे असतात एलिमेंट्स ऑफ आर्ट मध्ये जो ग्रेडेशन असतो हा एक ब्लॉक आहे याला म्हणूया ग्रेडेशन. हा जो डार्क आहे आणि हा जो फ्रेंट आहे यालाच म्हणतात ग्रेडेशन यालाच म्हणतात धूप छाव. ओके या प्रकारचा वापर हा रेशमी शिशामध्ये केला जातो ज्या रंगाचा कापड आहे त्याच रंगाचा धागा यूज केला जातो आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा त्याला काचेने सुद्धा वर केले जातात त्याला धूप छाव असे म्हणतात. यामध्ये वेगवेगळ्या फुलकारीचे रेशमी शिशाचे प्रकार आहेत ज्या प्रकारे आपण बघितलं आहे शालीमार काकरी आहे मिरची आहे किंवा दुनिया बाग आहे हे फुलकारीचे प्रकार आहेत. रेशमी शिशामधील हे फुलक
फुलकारी चे प्रकार आहेत, यामध्ये वेगवेगळ्या जे सतरंग असतात सतरंगांचा वापर केला जातो किंवा पंचरंग असतात त्या पंचरंगाचा सुद्धा या रेशीम शिशामध्ये वापर केला जातो। अशा प्रकारे फुलकारी हे विविध पद्धतीने करून आकर्षक व मनोवेधक असे भरतकाम केले जाते। हे भरतकाम करायला वेळ भरपूर लागतो, तसे कष्ट देखील भरपूर लागतात, तरी पण हे भरतकाम सगळीकडे प्रसिद्ध आहे। फाळणीनंतर हे भरतकाम जेव्हा टोटली भरतकाम झाल्यानंतर फाळणीनंतर हे भरतकाम जे चादरी असतात, पंजाबी कमीज असतात, सलवार असतात, स्कर्ट असतात, टेबल क्लॉथ असतात, गलीचे असतात, साड्या असतात व ज्या प्रकारचे भिंती चित्र सुद्धा असतात, यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये या फुलकारीचा वापर केला जातो व हे फुलकारी त्यामध्ये डिझाईनमध्ये आढळते। तर फुलकारीची डिझाईन्स आपण बघितली आहे मागच्या क्लासमध्ये, फुलकारीची डिझाईन्स आहे पण प्रत्येक डिझाईनमध्ये वेगवेगळा प्रकार आहेत। कुठल्या शालीमध्ये कुठल्या आपला फुलकारीच्या टाईप प्रकारामध्ये कुठली डिझाईन असायला पाहिजे ते तुम्हाला मी सांगितलं आहे। अशा प्रकारे फुलकारीचे सात टाईप्स आहेत, सात प्रकार आहेत, तुम्हाला मी एक्सप्लेन केलेलं आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा। थँक्यू।